वेलकम बॅक टू माय चॅनल स्वातीत किचन। आज आपण इन्स्टंट साबुदाणा खिचडी कशी बनवायची ते बघूया। इन्स्टंट साबुदाणा खिचडी बनवण्यासाठी आपण असा बारीक आकाराचा साबुदाणा वापरला आहे आणि हा साबुदाणा भिजवण्यासाठी फक्त आपल्याला 15 ते 20 मिनिटं लागली आहे। आणि हा साबुदाणा पचायला हलका असतो आणि दुसऱ्या प्रकारचा जो साबुदाणा आहे तो भिजवायला जास्त वेळ लागतो आणि हा साबुदाणा आपण कमीत कमी वेळात भिजवून बनवलेला आहे।
साबुदाणा खिचडी सर्व करण्यासाठी तयार झालेली आहे। तुम्हाला मी बनवलेली रेसिपी आवडली असल्यास कमेंट बॉक्समध्ये कळवा। सबस्क्राईब करा, लाईक कमेंट करा आणि बेल आयकॉन क्लिक करा। धन्यवाद।